खास दसरा व दिवाळी निमित्त आमच्या सर्व मिनी स्टोर्स मध्ये दसरा दिवाळी फेस्टिवल धमाका। खास फेस्टिवल निमित्त असंख्य व्हरायटी उपलब्ध, होलसेल पेक्षा ही कमी किमतीत खरेदी। कांजीवरम, बनारसी, जुल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध। कमी बजेट मध्ये संपूर्ण कुटुंबाची खरेदी। तसंच सूट व इंडो शेरवाणी, हळदी साठी कुर्ता, सफारी ब्रँडेड शर्ट पॅन्ट यासाठी ही खास कलेक्शन। ज्यादा झालेला माल परत घेऊन पैसे परत। रवींद्र वस्त्र निकेतन। पेठवडगाव ते माणगाव विराट महारॅलीद्वारे महामानवाला अभिवादन। धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त समस्त बौद्ध समाजाची सातवी परिवर्तन महारॅलीचं आयोजन सालाबाद प्रमाणे याही वर्षी मंगळवारी दिनांक 26 ऑक्टोबर 2023 रोजी समविचारी परिवर्तनवादी चळवळीतील कार्यकर्ते हातकणंगले तालुका परिसर कोल्हापूर जिल्हा परिसरातील कार्यकर्त्यांच्या वतीनं आयोजन करण्यात आलं होतं। परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी अशोक विजयादशमी दिनी आपल्या लाखो अनुयायांना सोबत घेऊन बुद्ध धम्माची दीक्षा घेतली होती। या ऐतिहासिक घटनेचे स्मरण करून बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सामूहिक अभिवादन करण्यासाठी धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त मंगळवार दिनांक 24 ऑक्टोबर 2023 रोजी या महारॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं। यामध्ये चित्ररथ, रथ, संविधान प्रतिकृती, दुचाकी, चारचाकी गाड्यांसह हजारो बौद्ध बांधव समाज म्हणून सर्व गट तट संघटना विसरून एकत्र आले होते। तसेच लहान मुलामुलींचे लेझिम पथकही सहभागी होते। यावर्षी प्रथमच करवीर, पन्हाळा, शिरोळ तालुका तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील आंबेडकरी समाजाने या रॅलीमध्ये सक्रिय सहभाग उत्स्फूर्तपणे घेतला होता। तसेच हेरले मुस्लिम समाज व माणगाव मुस्लिम समाजाने पाणी वाटप केलं। तसे रॅली मार्गावर टोप, नागाव फाटा, शिरोली फाटा, हेरले येथे रॅलीचे जल्लोषात स्वागत करण्यात आलं। ही रॅली दुपारी स्पर्शभूमी माणगाव येथे पोहोचली। यावेळी महामानव, घटनेचे शिल्पकार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं व ठराव वाचन करण्यात आले। तसेच सर्व अनुयायांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती। महानगर न्यूज साठी विद्याधर कांबळे, नागाव।